ते डिझायनिंग वगैरे ते मला वाटलं इंजिनिअरिंगमध्ये नाही रे ड्रायव्हर ते इंजिनियर वगैरे राहतात ना आय टी मध्ये का सांगायचं असंच काय सांगायचं लोड असतो रे इंजिन किती पॉवरफुल लागत होतं त्या मॅग्नेट असेल त्याला येते तर डब्यांना पहिले खाली बरं होतं मॅग्नेट असेल राहत असेल असं वाटतं जॉईंट राहतो